नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय ओनली मराठी यूट्यूब चॅनल। मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतले असतील आणि ते पैसे परत करण्याचं जर तो नावच घेत नसेल, किंवा बऱ्याचदा असं होतं की आपले पैसे घेऊन एखादा माणूस पळून जातो आणि मग ते पैसे परत कसे मिळवायचे याची चिंता सतत आपल्याला सतावते। मित्रांनो, जर तुमच्याही बाबतीत असं काही घडलं असेल तर मी आज आपल्याला एक असा उपाय सांगणार आहे की ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतले असतील तो व्यक्ती तुमचे पैसे परत आणून देईल, किंवा कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने तुम्हाला ते पैसे तुमचे पैसे परत मिळतील। मित्रांनो, हा उपाय करण्यापूर्वी एक अत्यंत महत्त्वाची सूचना अशी आहे की मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा सर्वप्रथम तुमच्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह विचार चालू आहेत ते काढून टाका। आपले पैसे बुडालेले आहेत, आता ते परत मिळणारच नाहीत, कोणत्याही मार्गाने ते पैसे मिळणं शक्य नाही, असे जे निगेटिव्ह विचार आहेत, जे नकारात्मक विचार आहेत, ते तुम्ही सर्वात प्रथम काढून टाका। कारण तुमच्या मनामध्ये हे जे नकारात्मक विचार आहेत ते आज आपण जो उपाय करणार आहोत त्या उपायासाठी बाधक आहेत, म्हणजे या उपायामध्ये यामुळे अडचणी येणार आहेत। तर आपलं मन सकारात्मक असायला हवं, आपली जी विचारक्षमता आहे ती पॉझिटिव्ह आपण करायला हवी। मित्रांनो, जर तुम्ही सतत नकारात्मकच विचार करत राहिले तर त्यामुळे होईल असं की सतत एक प्रकारची नकारात्मक व्हायब्रेशन्स तुमच्या शरीरातून बाहेर पडतील आणि मग हा उपाय तितकासा कारगर, तितकासा परिणामकारक ठरणार नाही। तर मित्रांनो, ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा आणि मनामध्ये दृढ श्रद्धा ठेवा की हा जो उपाय आपण करणार आहोत हा शास्त्रसंमत उपाय आहे, शास्त्रांमध्ये याचा उल्लेख आहे आणि हा उपाय ज्या प्रकारे आम्ही सांगत आहोत त्या प्रकारे जर तुम्ही अचूकरित्या केला तर त्यामुळे तुमचे बुडालेले पैसे हे तुम्हाला नक्की मिळतील। मित्रांनो, या ठिकाणी सर्व प्रकारच्या पैशासंबंधी मी बोलत आहे, तुमचा केवळ पैसाच नव्हे तर एखादी मौल्यवान वस्तू जर एखाद्या व्यक्तीने घेतली असेल आणि तो जर परत करत नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा हा उपाय खूप परिणामकारक आहे। चला तर पाहूया की नेमकं आपल्याला काय करायचं आहे। मित्रांनो, कोणत्याही दिवशी आपण एक भूर्जपत्र घ्यायचं आहे, ज्याला हिंदीमध्ये भोजपत्र असं म्हणतात। तर असं हे भोजपत्र किंवा भूर्जपत्र तुम्हाला कुठेही सहज मिळून येईल। जर तुम्हाला माहीत नसेल की हे भोजपत्र कसं असतं तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा ते मागवू शकता। जुन्या काळामध्ये ग्रंथ लिहिण्यासाठी या भोजपत्राचा वापर केला जायचा। तर तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉन वगैरे वेबसाईट्स आहेत तर त्यावरसुद्धा तुम्ही हे भूर्जपत्र ऑनलाईन ऑर्डर करू शकता। अगदी 50 ते 60 रुपयांमध्ये भरपूर भूर्जपत्र मिळतात। ठीक आहे, तर असं एक भूर्जपत्र आपण घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला कापरापासून तयार झालेल्या काजळीने ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतले आहेत त्याचं नाव लिहायचं आहे। आता ही जी काजळी तयार करायची आहे त्यासाठी आपल्याला एक लोखंडी डबी लागेल। एक लोखंडी डबी आपल्याला लागणार आहे, किंवा स्टीलची डबी असली तरीही चालेल। तर अशा या डबीमध्ये आपण भरपूर कापूर टाकायचा आहे आणि हा कापूर जाळायचा आहे। लक्षात घ्या, त्या डबीमध्ये कापूर टाकायचा आणि तो पेटवायचा आणि ती डबीचं झाकण लावून टाकायचं। अशाने काय होईल की कापराची जी काजळी आहे ती तुम्हाला एकत्रितरित्या मिळेल। तर इतका कापूर आपण जाळायचा आहे की आपण सहजरित्या ज्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे त्याचं नाव आपण लिहू शकू। तर मित्रांनो, अशा प्रकारे त्या भूर्जपत्रावरती आपल्याला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे। असं हे नाव लिहिल्यानंतर आपण आपल्या उजव्या हाताने 7 वेळा, लक्षात घ्या, आपल्या उजव्या हाताने 7 वेळा या भूर्जपत्रावरती मारणार आहोत। आणि असं मारताना आपल्याला म्हणायचं आहे की त्या व्यक्तीचं नाव घेऊन म्हणायचं की अमुक अमुक व्यक्तीने माझे पैसे घेतलेले आहेत किंवा माझी ही मौल्यवान वस्तू घेतलेली आहे आणि ती वस्तू लवकर परत कर। काय म्हणायचं आहे, ती वस्तू लवकर किंवा ते पैसे लवकर मला परत कर, अशा प्रकारे म्हणायचं आहे। आणि 7 वेळा आपण त्या भूर्जपत्रावरती मारायचं आहे, ज्या ठिकाणी नाव लिहिलं आहे त्या ठिकाणी। तर मित्रांनो, असं केल्यानंतर हे भूर्जपत्र आपण घेऊन जायचं आहे एखाद्या सुनसान ठिकाणी, की ज्या ठिकाणी माणसांचा वावर नसावा, ज्या ठिकाणी माणसं येत नसावीत, तर शक्यतो ज्या ठिकाणी भरपूर झाडं आहेत अशा ठिकाणी, जंगलासारखा जो एरिया असतो, तर अशा ठिकाणी आपण हे भूर्जपत्र घेऊन जायचं आहे। आणि त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर आपण एखाद्या मोठ्या दगडाखाली हे भूर्जपत्र ठेवायचं आहे, म्हणजे ते भूर्जपत्र खाली ठेवून त्यावरती एखादा मोठा दगड ठेवायचा आहे, वजनदार दगड ठेवायचा आहे। जर एखादा वजनदार दगड जर नसेल तर मित्रांनो, तुम्ही 2-3 मोठमोठे दगडसुद्धा त्यावरती ठेवू शकता। मित्रांनो, लक्षात ठेवा, जितक्या वजनाचा दगड तुम्ही त्या ठिकाणी ठेवाल तितकं जास्त प्रेशर, तितका जास्त दबाव त्या समोरच्या व्यक्तीवर पडणार आहे ज्याचं नाव तुम्ही लिहिलेलं आहे। आणि म्हणून जास्तीत जास्त वजनाचा दगड आपण ठेवायचा आहे। मित्रांनो, या पानाबरोबर, या भूर्जपत्राबरोबर जर तुमच्याकडे
त्या माणसाची एखादी वस्तू असेल, कोणतीही, एखादा रुमाल असेल, कापड असेल, शर्ट असेल किंवा इतर कोणतीही वस्तू जर तुमच्याकडे असेल त्या व्यक्तीची, तर ती वस्तूसुद्धा तुम्ही या भोजपत्राबरोबर त्या दगडाखाली ठेवून द्या. याने याचा परिणाम डबल होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे भोजपत्र दगडाखाली ठेवल्यानंतर आपण परत निघायचं आहे आपल्या घराकडे, आणि परत जाताना पुन्हा मागे वळून पाहायचं नाही. काहीही झालं, कोणत्याही परिस्थितीत आपण मागं वळून पाहायचं नाही आहे. कारण मागं वळून जर आपण पाहिलं तर मित्रांनो, याचा परिणाम हा उलट होऊ शकतो. तर याची खबरदारी घ्या, आणि परत आल्यानंतर हातपाय वगैरे धुवा, फ्रेश व्हा, आणि नंतर तुम्ही तुमची नित्यकर्म करू शकता. तर मित्रांनो, असा हा उपाय केल्यानंतर तुम्हाला दिसेल की काही दिवसातच तुमचा पैसा तुमच्याकडे परत येऊ लागलेला आहे. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की हा उपाय करण्यापूर्वी जे नकारात्मक विचार आहेत मनामध्ये ते काढून टाका. ज्या व्यक्तीने तुमचे पैसे चोरलेले आहेत त्या व्यक्तीला त्या पैशांचा काहीही फायदा होणार नाही आहे. कारण ज्या व्यक्ती अशा प्रकारे दुसऱ्याचे पैसे दुबाडतात अशा व्यक्तींना तो पैसा पचनी पडत नाही. अशा व्यक्तींना त्या पैशातून सुखसमाधान कधीही लाभत नसतं. आणि म्हणून नकारात्मक विचार करणं सोडून द्या.